नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत मनपूर्वक स्वागत आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलवर पण तुमचं मनपूर्वक स्वागत आहे। तर मित्रांनो, आज रविवार आणि आता मी चाललोय माशांका। तर माशांका म्हणजे मी माका नाही आणलंय, तर माका मित्राने एका फोन केला की आज मासे आणू जाऊया आणि तर बोलला ठीक आहे जाऊया मग। आणि त्याच निमित्तानं मग म्हटलं तुमका खंय जातं ह्या पण दाखवते। आता मी चाललो नांदगावाक, त्यानिमित्तानं तुमका नांदगावचा बाजार पण दाखवतोय। चला तर मासे आणू जाऊयाच आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि होय चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर ह्या व्हिडिओ सुरुवात करूया। मित्रांनो, आता आम्ही पोचलो नांदगावात आणि आता हे मासे बघता आधी, त्यानंतर तुमका बाजार पण दाखवते नांदगावचो। तर आधी मासे बघूया चला। हे बघा माझ्याकडे आता संकेत सावंत। बांगडे नाही कसे ते 100चे 8 कांटात का हे बांगडे किती देते का हे थांबता आधी थांब जरा थांब। थांब एक मिनिट थांब जरा कांतात काय 50 रुपयाचे। मित्रांनो, बाकी मासे सगळे होत पण ते आमका वयाता नाही। खारे करले पण कांटा नाही चांगले बांगडे जाते। मित्रांनो बघा सुका मावरा पण हा। मित्रांनो, आता आम्ही इलाव सरबत पिऊ, उसाचा रस। कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा ह्या पिलेला बरा, आरोग्यासाठी एकदम उपयुक्त। चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट जर नक्की सांगा। तर तुम्ही आता बघितला असेल नांदगावचा बाजार, थोडक्यात दाखवलो आम्ही, जास्त वेळ काय थांबा नाही कारण मासे खराब होतले म्हणून। मासे आमका गावलेत बांगडे
होय होती कांता, ती कांता काय गावली नाही, तर बांगडे घेतला तरी बरे दिल्यानं. 100चे 8च सांगत होती, 10 दिल्यानं आणि वर परत सुळे पण टाकल्यानं. तर चला, तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नाहीतर आता हवा चेक करता गाडीची. तर आपण परत पुढच्या व्हिडिओत नक्की भेटाय.